आज इलव ना नटून थटून. होय, नमस्कार, मी सरोज. आजचा विशेष आणि मी स्नेहा. विशेषतः नावावरनच कळतला ना, तर नाव घेतोय. संक्रांतीला असतो सुगडाचा मान, संक्रांतीला असतो सुगडाचा मान. शांताराम रावांचं नाव घेते. आज आहे दुर्वांचं बोरनान. सुगडाचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर खाली लिंक पण जाऊ दे. तोपर्यंत सुगडाचा दिवस निघून गेलो. हा, पण बोरनान तुम्ही संक्रांतीपासून ते आपल्या रथसप्तमी पर्यंत करू शकता. आणि हे आपल्या 1 ते 5 वर्षांच्या मुलांसाठी आहे. जो तुमचा राहून गेला असात खायच्या मुलांचा, मुलगी असली तरी चालता करायचा. त्याची आता तयारी केलं होती दाखवतो. आणि काय करायचं असा साध्या सोप्या मुलांची मजा आणि आपली पण मजा तेवढ्यात नटूक थटूक. हा, बोरनान. त्यांनी मुलांका डोक्यावर जी आंघोळ घालणार त्यांनी येतलो थंडावू. हा, आणि त्याने असं म्हणतात की जे फळं असतात ना, फळं जे ते पोरं खात नाही, मग ती आपण टाकायची डोक्यावर. मग मजा म्हणून. आणि बाकीची पोरं येतली नाही खातली, ती त्यांना मजा येतो. माका ह्या नाही मिळाला, ता नाही मिळाला तसा. हा, तिथे कॉम्पिटिशन लागतं वेचूची. चला आता सुरुवात करूया. साहित्य दाखव. साहित्य नाही, ज्याचा बोरनान ना त्याका आधी बघा. यो बघा, लाजरो बुजरो, हे बघा वर वगैरे थोडं तरी कर. असं असं इथे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, नीट बघ. हा, खरे तर 5 सुवासनी असतात, पण आता आम्ही दोघं आहो आणि ही आमची सगळी आता सगळी हळदी कुंकूची गडबडा. आणि आता सुट्टीचा दिवस म्हणून पोरगी गावली होत. आणि ह्यो पोरग्यांचाच कार्यक्रम असता, म्हणून ही सवासनी नाही तर कुवारिका. चला आता तळी करून घेऊया. आता म्हणतात तो बापयांका अंगठ्यान लावचा असता. आणि हळदी कुंकू बायकांका ह्या 2 बोटांनी लावतात. आता लहान आणा, मग त्याका हळद नाही लावायची, कुंकूच लावायचा. आता करूया औष्वण करून घेऊया कृष्णाचा. आता कृष्णाचा मुख्यान कित्या करा 5 वेळा ओवाळूचा ना. 1 नंद किशोरा चित्त चकोरा, गोकुळचा राग मन मोहन तू, मी भोळी राधा प्रेम दिवानी, आस जीवाला झालं. आता पाणी तांदूळ टाका आणि कृष्णाच्या पाया पडा. चला तांदूळ टाका सगळ्यांनी. हा, पाया पडा कृष्णाच्या. हा, ची तयारी बघा. ही तळी केलेली आहे. नारळला हळदी कुंकू, दिवा, त्याच्यानंतर आपलं हळदी कुंकूचं भांड, त्याच्यानंतर हे आपले तिळगुळ तर हवेच, मान आहे ना. त्याच्यानंतर हे चिरमुरे, त्याच्यामध्ये 1 बोर, मुलांची आवडती बिस्किट आणि चॉकलेट. आता बघूया कोणाला काय भेटतं. तळी ठेवायची, कारण खाली जमिनीवर पडलं नाही पाहिजे, कारण पोरं ह्या सगळा वेचून खावचा असताना मग खाली चटई किंवा चादर हतरायची. आणि ह्या असं मग आणि मुलाला सांगायचं इन्स्ट्रक्शन, डोळे बंद ठेवा आणि वर बघा, तर डोळ्यात डोळे बंद ठेवा बाबू. आता ह्या असा होतायचा. ह्या बघा होतायचा. ए उचला रे, ए तू वर, तू वर बघ, तोंड बंद कर. आपल्या मकर संक्रांतीक पतंग लागता. तर ती पतंग ह्यानाच बनवलेल्या. शाळेत ऍक्टिव्हिटीज होती ना, मी सांगितलेले त्या सर्कुलाचा उपयोग, तसंही ऍक्टिव्हिटीज. मग शाळेत टीचर त्यांनी सगळ्या काढून टाकल्यान त्यांनी आणि त्याच्या मित्रांना. आणल्यावर सगळ्यांका दाखवूक नको, ते झाले त्याचे डोळे, कान, नाक, शेपटी सगळ्यांनी घाला. मकर संक्रांती हा, पतंग होयो तशी ही पतंग. आणि हो बघा, यो मस्त असं बोरनांचो. त्याका काय गावला नाही, आता तो फुगलो जरा. सगळ्यांनी वेचले आणि त्याचे डोळे बंद होते. गावताला आता असा आम्ही बोरनान केलं ना. ह्याच्यामध्ये ऊस बोरा, आताची पोरा ऊस बोरा खायत नाही म्हणून आता आवर्जून चॉकलेट म्हटल्यावर सगळी गोळा होऊन येतात बघा, तशी इली. मग आम्ही चॉकलेट टाकलं, चिरमिरे टाकलं, ती बघा वेचून आता खातात. पुढ्यातच घेतल्याने आणि खातात. आमचा ह्या असा साध्या सोप्या पद्धतीत घरगुती आपली छोट्या मुलांची मजा असा आम्ही ह्या केलं बोरनान. तुम्ही पण करा आणि मजा घ्यावा. पोरांची पण होता. आणि ही पोरिंका कसा नवरात्रीत जातात घरी, पोरग्यांचाच राहता, म्हणून पोरग्यांसाठी खास करा.
मुलींचा पण करा. हा बोरनान मुलींचा दोघांचा सुद्धा करतात. बोरनान दोघांचा करतात पण पोरग्यांसाठी ह्यो कार्यक्रम त्यांका आमका कधी सजवणार हा. त्याच्यासाठी. चला मग परब किचन असंच बघत राहा, लाईक करा, शेअर करा, आणि आमची ही subscribe मजा करा. कशी वाटली ती कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या पण मुलांचं बोरनाल 1 वर्ष ते 5 वर्षापर्यंत करा. ह्यानी थंडावो गावता म्हणून. आता कसा गरम होतला या बघा आज माका गरम झाला होय गर्दी झाली ना म्हणून. चला टाटा बाय बाय.